नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे श्री स्वामी समर्थ। समर्थांच्या कृपेमुळेच आज मला ऑफर आली आणि मी तिथं जाऊ शकले आणि ते पैसे आता माझ्या घराच्या कामात येणार आहे। तुमचा सपोर्ट, तुम्ही तर सपोर्ट केला, त्याच्यामुळे स्वप्न माझं पूर्ण झालं, परंतु स्वामींनीसुद्धा तेवढीच मला साथ दिलेली आहे। तर सुरू करूया आजच्या ब्लॉगला श्री स्वामी समर्थ। हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे। तर आता आपण त्या शॉपला किंवा त्या मार्केटला जात आहोत जिथं आपल्याला काहीतरी बोलायचं आहे आणि काहीतरी करायचं आहे। तर जस्ट आमची तयारी वगैरे झाली, फ्रेश झालेलं आहो। आहे तर कर, आई आहे सोबत आणि आमचे ड्रायव्हर, नाही आमचे घर काय गाडी मालक आहेत। राग येते बाबा, तर दादाला जसं म्हटलं तर दाखवलं ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, ते दादा आहे। स्वराज बघा, स्वराज काही बोलायचं तुला? नाही नाही म्हण, नाही स्वराज नाही नाही म्हणतो आता असा असा असा। चला मग आता चलूया पटपट। तर आम्ही फ्रेश वगैरे झालो होतो आणि फ्रेश झाल्यानंतर आम्ही अजमेरा फॅशन हॉलमध्ये पोहोचलो। तर एंट्री केल्या केल्या, अजमेरा फॅशनची एंट्री केल्या केल्या, हे बघा असं अजमेरा फॅशनचं हॉल आहे आणि इथे पहिले तुम्हाला आल्याबरोबर एंट्री करावी लागते आणि एंट्री करताना तुमच्यासोबत तुमचं आधार कार्ड वगैरे असणं खूप आवश्यक आहे। आणि इथं अशी बसण्याची अरेंजमेंट केली जाते, सीट वाईजनुसार बसवल्या जाते। आणि अजमेरा फॅशन हॉलला हे किती सारे गिफ्ट वगैरे भेटलेले आहे आणि नामांकित गिफ्ट आहेत आणि त्याच्यानंतर खूप सारे ॲक्टर सेलिब्रिटी इथं येऊन गेलेले आहेत, त्यांचे फोटो, त्यांचे सर्टिफिकेट, त्यांना भेटलेले मेडल्स आणि असे बरेचसे पुरस्कार या वेटिंग रूममध्ये लावलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता। आणि खूप छान ऑफिस आहे, वागणूक खूप छान प्रकारे दिली जाते, प्रत्येकाला ट्रीट चांगल्या प्रकारे केली जाते, हे बघा। आणि आम्ही पण बसलेलोच होतो वेटिंग रूममध्ये, कारण की मला जे व्हिडिओ करायचे होते तर त्या मॅडम यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी बसलेली होती। आणि स्वराजचं चालू होतं रडणं, कारण स्वराजला असं म्हणजे बसण्याची सवय नव्हती, तर त्याच्यामुळे स्वराजचं चालू होतं रडणं। मग मी स्वराजला दूध बिस्किट सर्व दिलं आणि नंतर मी व्हिडिओ करायला गेली। पण आता काय करणार, स्वराजला रडण्याची सवय इतकी पडलेली आहे की प्रमाणाच्या बाहेर। नंतर मी माझे काम पटकन अटकून घेतले, म्हणजे मला जेवढे व्हिडिओ करायचे होते कंपनीकडून ठरलेलं होतं तेवढे व्हिडिओज वगैरे करून घेतले। आणि इथं थोडेसे आम्ही कपडे वगैरे जे शॉपिंग केलेली आहे, म्हणजे साड्या, त्याच्यानंतर शर्ट, टी शर्ट, असे थोडेसे जेंट्ससाठी कपडे घेतलेले आहे। म्हणजे माझ्यासोबत जे दादा होते ना, त्यांनी त्यांच्या आईसाठी, बहिणीसाठी कपडे घेतलेले आहे आणि खरंच खूप छान कपडे भेटतात, स्वस्त भेटतात। फक्त एवढं आहे की तुम्हाला होलसेल मिळत नाही, तुम्हाला म्हणजे थोक घ्यावं लागतात कपडे। तुम्ही म्हणसाल एक पीस याच्यातला द्या, एक पीस त्याच्यातला द्या, एक पीस त्याच्यातला द्या, तशी तुम्हाला कपडे मिळणार नाही आहे। तुम्हाला कॅटलॉग घ्यावा लागतो आणि एका कॅटलॉगमध्ये साधारणतः 4, 5, 6, 3 असे कॅटलॉग असतात। तर आता आपण अजमेरा फॅशन हॉलमधून निघत आहो, हे बघा खूप छान आहे, हे बघा लाची किती छान छान दिसले का। आता जेवण करायचं आहे, हे बघा बोल ना काहीतरी। आम्ही आता इथं अजमेर सुरतला आलेलो आहे, अजमेर कलेक्शन्समध्ये। हां, आणि आम्ही भरपूर सुरतला मजा केलेली आहे आणि भरपूर शॉपिंगसुद्धा केलेली आहे। हां, आणि आता इथून आम्ही दुमास बीचला जाणार आहे आणि भरपूर एन्जॉय करणार आहे मोहिनी मॅडम सोबत। हां, आणि भरपूर दिवसानंतर आम्हाला आज चान्स मिळाला। आमची शॉपिंग बघा, हाय गाइस, तुम्ही पण या इथं शॉपिंगला, इथं भरपूर छान कपडे वगैरे मिळतात। आणि आता आम्ही लवकर अजून मोठा बिझनेस चालू करणार आहे, काय रे हो हो टाकतो मी त्या माझ्याकडे। चला आता जेवण वगैरे करायचं आपल्याला आणि समुद्र किनाऱ्यांनी जायचं आहे। ओके बघा आजूबाजूला किती बंगले आहेत, हे पार्सल दिसले का, खूप सारे पार्सल आहेत। स्वराज आईकडे आहे, स्वराजनी आज पण भरपूर त्रास दिलेला आहे, बघा आता आमचं जेवण वगैरे राहिलेलं आहे। आता आधी आम्ही जेवण वगैरे करणार आहोत,
नंतर जाणार आहोत समुद्र पाहायला. ओके तर या तुम्ही पण या. बघा किती किती सारे कपडे आहेत.